काँग्रेस सध्या जागराच्या मुडात असा। 4 मार्च सावन ते 5 एप्रिल मेरेन गोयभर काँग्रेसीचे हात से हात जोडो अभियान चलतले। गोयच्या खाची कोणशांनी वचपाचो यत्न करतले। निमणे दिसा जाहीर सभा घेतले। गोय प्रदेशाध्यक्ष अमित पाटकरान सांगले। काँग्रेस सध्या गियरात असा। पहिल्या गियरात राहुल गांधीन कन्याकुमारी ते काश्मीर अशी 4000 किलोमीटरांची भारत जोडो यात्रा काढली। आता गोय काँग्रेस हात से हात जोडो यात्रेच्या आधारान राहुल गांधीचो जागर फुडे व्हरपाक सोदता। आणि होच कार्यक्रम आमचो 4 मार्चाच्यान आमी लॉन्च करतात, जो पूर्ण म्हाका दिसता जवळ 30 ते 31 दिसाचो हो कार्यक्रम आसा, जे आमी 40 मतदारसंघ कव्हर करतले। उत्तर गोयची कार्यावळ विजय भिकेन जाल्यार दक्षिण गोयचे वेळापत्र साव्य कुतीनोन सांगले। राहुल गांधीचो जो भारत जोडो यात्रा त्याचो एक कनेक्ट एआयसीचो प्रोग्राम आसा आणि हो प्रोग्राम जो 12 दीस चलतलो आणि ह्या प्रोग्रामान स्टार्टिंग आमचे मांद्या तेरेखोल नदीच्या किनाऱ्यार थंयसर फ्लॅग होस्टिंग आणि बारीकशी मिटींग जावन चालू करतलो आणि तशेंच 4 तारखेर सांदांद्रे पब्लिक मिटिंगान थंयसर हे जातले। तसो हो प्रोग्राम डिटेल हांव तुमकां दितले। म्हापसा हल्दोना मागीर आमी ब्रेक दवरला 6 ते 7, 8, 9, 10 जे होळीचे दीस आसा ते, आणि मागीर 11 तारखेच्यान परत म्हापसा आणि हल्दोना, मागीर 12 तारखेर सालिगांव पर्वरी, 13 तारखेर पेंजीम तालिगांव सांताक्रूज, सांता परत मागीर कुंभारजुआव, थिवीम बिचोलीम, पेरनेम, मये, ओरये, वाळपय आणि साखळे इथून सांगता जातली, जे क्लोजिंग नोताचे जातले, पब्लिक मिटिंगान जातले साखळे। भारत जोडो यात्रा फ्रॉम कन्याकुमारी टू काश्मीर झालं। The follow up to that is हाथ से हाथ जोडो। ये हाथ से हाथ जोडो हे चालू जाता। वी आर कनेक्टिंग विथ एव्हरी पीपल ऑफ गोवा। सगळे मतदारसंघात आमचे घरांनी आम्ही पावतले वयतले। हो प्रोग्राम आम्ही सावताक 23 तारखेर सुरू करतले। जे आमच्या प्रेसिडेंटान सांगला की जे आता हे हो सरकार जो चलता 3 मुद्द्याचे जायते मुद्दे आसा, पण 3 व्हेरी इम्पॉर्टंट। एक किलिंग ऑफ डेमोक्रेसी, अनएम्प्लॉयमेंट आणि प्राइस राइज, हेजेर बी आम्ही लोकांपर्यंत पावतले। सो 23 तारखेर मार्चाचे आम्ही प्रियोल आणि मडकय हे गावांत ते आसतले। तसेच 24 तारखेर फोंडा, फोंड्या, 25 तारखेर शिरोडा, सावड्डे, 26 तारखेर कुडचोरी केपें, 27 सांगे, 28 काणकोण, 29 नावेली आणि बनावली, 30 तारखेर आम्ही ब्रेक रामनवमी आसा त्या दिसाक। तसेच 31 कोट्टाली आणि मर्मंगोवा, 1 तारखेर वास्को दाबोलीम, 2 तारीख कुंकोली वेलीम, 3 नुवे, 4 तारीख कुर्तोरी आणि फातोड्डा, आणि 5 तारखेर आमची एक पब्लिक मीटिंग आसतली मारगांव। गोवा 365 खातीर विलियम रॉड्रिगीस, जवार बर्वे आणि निखिल जल्मी।